विंडोचं काम झालेलं आहे पण नाही पण झालेलं आहे कारण ह्याच्यात जाळी त्यांनी बसवली नाही. एक जाळी पाहिजे होती त्याच्यामध्ये, बरोबर आहे. मेन जाळी बसवली नाही त्याच्यात. आणि ही डिझाईन बघ एकदम छान वाटते की नाही, मस्त वाटते. काव्या कशी वाटते? मस्त मस्त आहे ना, बघायला पण छान आणि एकदम प्रेझेंटेबल. हे काय मूर्तच आहे काय? चिमण्यांचं. चिमण्या खातात मग? होय, हे काय डबात ठेवलं. आता इकडे टाकलंय बघा, हे उद्या किंवा संध्याकाळपर्यंत खाली हे होऊन आता जाणार. संध्याकाळी दुपारपर्यंत खाली होईल. आता एखाद्या चिमटी बघ, ती बघ आहे चिकूवर, ती बघ ती बघ, ती येईल आता. नमस्ते सर्वांना नमस्ते. तर आत्तापर्यंत घराच्या आतमध्ये काय काय काम झालं ते तुम्हाला मग दाखवतो. म्हणजे अगदीच व्हिडिओ नाही येण्यापेक्षा थोडेफार अपडेट आलेले तुमच्यासाठी पण चांगलं आणि आमच्यासाठी पण चांगलं, बरोबर. लिंक आपली कशी तुटता कामा नाही आपल्या सर्वांची. ओके, जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये मी रिपोर्टर बनलो होतो, तर आज मी तुम्हाला एक अपडेट देतो. लास्ट टाइम मी सांगितलं होतं की लेफ्ट साईडला ग्रीनरी वाढते बघा, आता बघा ग्रीनरी किती झालेली आहे. ओके, आणि अजून 15-20 दिवसानंतर ही पूर्ण कार्पेट होणार, ग्रीन कार्पेट. ओके, बोलतात ना कोकण एक निसर्ग, कोकणाचा निसर्ग, ते खरं आहे. इवन आता मला इथे राहून मला वाटतं 4-5 वर्ष होतील आपल्याला, पण अजून पण जेव्हा प्रत्यक्ष डोळ्याने आपण जेव्हा ह्या गोष्टी बघतो ना, खूप प्रेझेंटेबल आणि खूप छान, खूप मस्त आणि एकदम फ्रेश वाटतं इथे. हे तर कोकणाची स्पेशालिटी आहेच, तर एकदम छान वाटतं. कालपर्यंत आमच्याकडे गेस्ट होते, 2 दिवस स्टे त्यांचं झालं. आजपासून येणाऱ्या 5-6 दिवस परत आमच्याकडे गेस्ट नाही आहेत. परत पुढच्या सॅटर्डे संडे 3 दिवसासाठी, फ्रायडे सॅटर्डे संडे गोल्डन सिल्वर आपले 3 दिवसासाठी बुक आहे. ही झाली आमची अपडेट. आता आपण दाखवूया आपल्या बंगल्यामध्ये काय काय काम या आठवड्यात, या 2 आठवड्यात झालेलं आहे. 2 मेजर कामं झालेली आहेत, ते तुम्हाला दाखवतो. चला या. चला. आणि सोबतच बोलता बोलता तुम्हाला दाखवतो, कॅमेरामॅननी पण सोबत इथे या. आपलं रेन वॉटर हार्वेस्टिंग ही प्रोसेस नकळत, बोलतात ना, आम्ही प्लॅन न करता पण व्यवस्थित, प्लॅनिंगपेक्षा जास्त चांगली झालेली आहे. कारण आम्ही जो खड्डा मारलेला आहे त्याचं पाणी बघा फुल भरलेलं आहे, पूर्ण भरला आहे. येस. आणि तुम्हाला काय सांगतो, थांबा, आणि तुम्हाला काय सांगतो, हा जो पाणी आहे हा पूर्ण खाली 2 वेळा गेला, पूर्ण म्हणजे पाऊस बंद झाला, पूर्ण मुरला, परत 2 वेळा भरला. आणि हा पाणी पूर्ण तिथून जो साठून येतोय ना, तिथून साठून असा बघा इकडून हा असा ह्याच्या आतमध्ये जातोय. म्हणजे आपल्याकडून ह्या वर्षी तरी रेन वॉटर हार्वेस्टिंग एकदम व्यवस्थित प्रकारे झालेली आहे. ओके, ही झाली ही अपडेट. दुसरी गोष्ट, आमची वाळू तिकडून वाहत वाळू बघा कुठे कुठे चालली आहे वाळू, जाऊ द्या. आणि इथून तुम्हाला अपडेट दिसेल, खिडकी दिसते आपल्या बंगलोला, खिडकी लागलेली आहे. म्हणजे आपलं खिडकीचं काम, या बंगलोज खाली खिडकीचं काम झालेलं आहे आणि वरती एक वेगळं काम झालेलं आहे. या तुम्हाला आतून खिडक्या दाखवतो, चला. इकडून आरामात या, जाऊ खाली, नाही स्विमिंग पूल मध्ये जाऊ. तर तुम्ही आता आमच्या जरा जवळ येऊ शकता, जवळ या आणि बाहेरून आमच्या खिडक्या कशा दिसतात ते बघा. खिडकी नंबर 1 तिकडे आहे, खिडकी नंबर 2 आहे. तसंच या इथे आता खिडकी नंबर 3. ओके, आणि ही आहे आपली खिडकी नंबर 4. तशीच तिथे बघा खिडकी नंबर 5, तिथे खिडकी नंबर 6, तिथे खिडकी नंबर 6, तिकडे खिडकी नंबर 8, त्या बाजूला खिडकी नंबर 9. ओके, तर अशी गोष्ट आपल्या हे होमस्टेमध्ये झालेली आहे. आणि ही क्वालिटी बघा, एक जिंदाल मटेरियल येतो, चांगला क्वालिटीचा मटेरियल, तो आपण इकडे लावलेला आहे. म्हणजे आपलं विंडोचं काम झालं आहे. पण अजून एक गोष्ट काय नोटीस केली मी, ह्याला 3 स्लायडिंग आहे. काय नोटीस केलं ह्याच्यात? एक स्लायडिंग आहे बघ, ही 1 स्लायडिंग, 2 स्लायडिंग, जाळी नाही आहे. हां, तर ह्याला कार्यक्रम काय झालेला आहे, तर आमच्या विंडोवाल्यांनी, कॅमेरामॅन तू पण ऐकते ना, त्याला सांगितलं होतं 3 ट्रॅक बनवायला. त्याच्यातलं काय सांगितलं होतं, 2 ट्रॅक मला विंडो पाहिजे, 2 ट्रॅक काच पाहिजे आणि 1 ट्रॅक जाळी पाहिजे. याला व्हेंटिलेशन कसं होणार? होय, बघितलं, काम झालं आहे.
पण असं काम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये पण मला मॉडिफिकेशन काहीतरी करावं लागणार. आयदर ह्याला सेकंड रोला विंडो बसवायला लागेल जाळीवाली, किंवा बाहेरून जाळी व्हायला लागेल, किंवा सर्वच मला चेंज करावं लागणार. होय आणि हे सर्व तो करून देणार, मी करून देणार नाही, कारण त्याची चुकी आहे. होय त्याला Yes. सांगितलेलं ना. तुम्हाला फक्त मी काय दाखवतोय, क्वालिटी बघा आणि कलर बघा विंडोचा. जरा जवळ या. व्हाईटमध्ये आहे आणि ही काच पण नवीन आलेली आहे. तसं ही अशी काच दिसत नाही, म्हणजे आतून बाहेरून एवढं दिसत नाही बघा. हां. एक माणूस दिसू शकतो पण त्या माणसाचं तोंड दिसणार नाही, म्हणजे तुमचं तोंड दिसणार नाही मला. बरोबर. विंडोचं काम झालेलं आहे, पण नाही पण झालेलं आहे, कारण ह्याच्यात जाळी त्यांनी बसवली नाही. हां. एक जाळी पाहिजे होती त्याच्यामध्ये, बरोबर जाळी आहे. नाही बसवली. मेन जाळी बसवली नाही त्याच्यात, तर तो काम त्याचा पेंडिंग राहिलेला त्याला आहे. दाखवलं आपण. दाखवल्यानं तो अपडेट करेल. हां. पण काय झालंय, सध्या पावसामुळे काय झालंय, भरपूर लोकांना ताप सर्दी भरून आली आहे. होय. तर त्यातला त्याला पण भरून आली, तर तो जेव्हा बरा होईल तेव्हा तो अपडेट करून देईल. हां. हे झालं आपलं खालचं काम. आता जाऊया आपण वरती. चला बंद करूया. आणि सोबतच तुम्हाला अजून एक दाखवतो. सोबतच जरा रूममध्ये जर तुम्ही आलात तर हे बघा, वायरिंग बघा, वायरचे बघा, वायर टाकलेले आहेत आपण. ओके, जे मी वायर घेऊन आलो होतो ना, म्हणजे वायरिंगचं काम खालच्या रूमचं झालेलं आहे. होय. चला वरती. आणि इथे पण बघा, थोडं पाणी पूर्ण किती साठलं होतं, तो पाणी मुरून परत एवढा पाणी भरलेलं आहे बघा. आणि सोबतच तुम्हाला दाखवतो, आपलं इथे पुट्टी, एक हात पुट्टी, मग परत ते हात, मग लांबी आणि प्रायमर मारून पण आपण इथे ठेवलेलं आहे. आता वायरिंग झाली बघा, इकडे पण वायर्स आहेत बघा, वायर सर्व बसवलेले आहेत. ओके, ज्या मागे इन्व्हर्टरचं पण इन्व्हर्टर वायरिंग पण केलेली आहे आणि नॉर्मल वायरिंग पण केलेली आहे. सोबतच बॅकअपसाठी वेगवेगळे जे बटन्स घेतले ते पण एक्स्ट्रा इथे बटन्स घेतलेले आहेत. तर आपलं काही असं दिसतं आहे. आता पेंट बाकी आहे आपलं. ओके, हे आपल्या लाद्यांचं काम थांबलं होतं, कारण लाद्या संपले होते ना. हां. आता बघा पूर्ण झालेलं आहे. हे इकडे ही एरिया पूर्ण थांबली होती, हां. तर त्याच मॅचिंगचे लाद्या आणल्यात आणि आता असं बसवलेलं आहे. आणि जेव्हा आपण फोटो सेशन जेव्हा प्रत्यक्ष आपण बघतो, डार्क कलर आहे पण छान वाटतं एकदम बघण्यासाठी आणि एकदम मस्त वाटतंय ते. होय. हे काम दाखवायचं नव्हतं, मेन काम दाखवायचं होतं ते तुम्ही माझ्या आता इथे. हां, मी पण नाही अजून वर आले, पण मी बघितलं नाही आहे. हे बघा हे बघ, वाव, मस्त ना. कसं वाटतंय, हे मस्त आहे ना. आता स्टील आहे 304 ग्रेडची, जे असतात चांगले ग्रेडवाली, जे बाहेर आज सर्वीकडे चालतात, त्याचं बोलतात ना, ह्याला जास्त म्हणजे प्रॉब्लेम नाही होत. क्वालिटी हाय क्वालिटीचं आहे आणि डिझाईन पण सिम्पल लावून एकदम कम्फर्टेबल काम झालेलं आहे. म्हणजे आता रेलिंग झाली बघा, आता तुम्ही उभं राहून इकडे बघू शकता. असं हे थोडी हाईटला अजून असती तरी चाललं असतं, पण आता आम्ही त्याची हाईट वाढवू शकत नाही. लागलीच फ्युचरमध्ये तर ह्याच्यावरती एक्स्ट्रा पाईप लावू शकतो, पण सध्यापुरती हा एक काम झालेला आहे बघा. हां. याला पण 2 दिवस 3 दिवस लागले, कारण पाऊस. ह्याच्यावर पण ते वरती अजून ग्रिल वाढवायची गरज नाही, कारण ह्याच्यावर पण ते काचा येणार आहेत हां, ना. आता ह्याचं लिंक काम कसं आहे तुम्हाला सांगतो बघा. इकडे जरा जवळ या. आता पहिलं हे बनवणं गरजेचं होतं, ते बनवलं, मग ग्रेनाइट बनवणं गरजेचं होतं. ग्रेनाइटचं काम झाल्यानंतर ह्याचं काम गरजेचं होतं का, ह्याच्यानंतर आता इथे ग्लास वर्क सुरू होणार आहे. या ग्लासवर परत ह्याचे वेल्डिंगचं काय पडायला नको म्हणून पहिलं हे करून घेतलं. हां. आता त्यानंतर वेल्डिंगचं काम करणार आणि वेल्डिंगच्या अगोदर पाईपचं काम करणार, कारण हा पाणी डायरेक्ट पडतोय ना. पायपिंग काम होणार, मग खालचं ग्लासचं काम होणार आणि ग्लासचं काम झाल्यावरती खालचं काम होणार. म्हणजे प्रत्येक गोष्ट ना अशी लिंक्ड आहे. आणि ही डिझाईन बघ एकदम छान वाटते की नाही, मस्त वाटते. कव्या कशी वाटते? मस्त मस्त आहे ना, बघायला पण छान आणि एकदम प्रेझेंटेबल. म्हणजे जसं म्हणतात ना की आता परत आपल्या घराला आपण कानातले घातलेले आहे सिल्वर कलरचे. एक एक गोष्ट आपल्याकडून बोलतो ना होत चालली आहे, एक गोष्ट. आणि थोड्या गोष्टीला तर जे एका दिवसाचं प्रॉमिस होतं हे, याला 3 दिवस लागले. म्हणून हे आम्ही काम सर्व आता पाठोपाठ करून घेतोय. नाहीतर आपण लाईट जाते ना. हां, नाहीतर जे आपण दिवाळीमध्ये सुरू करायचा आपण निर्णय घेतला आहे ना, आम्ही दिवाळीला हे ओपन करणार. नाहीतर तो पुढच्या दिवाळीला होईल जर आपण काम अशा करून घेतला नाही तर. ओके, तर असं अपडेट, ही अपडेट आहे. आणि ह्यानंतर आता बाकी काय नॉर्मल आहे. पीओपी झाल्यावरती तुम्हाला दाखवू. पीओपी करणार आहे का वेगळं काय करणार आहे ते सुद्धा आम्ही दाखवू. ओके, घरी आमच्या बिर्याणी बनते आहे म्हणून काजल आपल्याला येऊ शकली नाही. काल तिने पावभाजी बनवली होती, आज ती बिर्याणी बनवते आहे, चिकन बिर्याणी. झालं, खायच्या अगोदर जर उरली ताटात दाखवायला तर दाखवणार. व्हिडिओ नाही आला म्हणजे समजा आम्ही खाऊन टाकली.
बरोबर आहे. आणि वारा बिरा बघा किती मस्त वाटतंय. तुम्हाला मी एक नक्कीच सांगेल, घर असावा तो कोकणात, एखादा घर असावा तरी कोकणात. तर तुमचं सेकंड होम असू दे किंवा थर्ड होम असू दे किंवा फर्स्ट होम असू दे, पण कोकणाचं वातावरण, निसर्ग, फ्रेश एन्व्हायरमेंट आणि सर्व गोष्टी भरपूर चांगल्या बघा आम्ही पण आलो कोकणात आणि तुम्हाला पण आणतोय कोकणात. येस एकदम छान. आणि ही एरिया भरपूर प्रेझेंटेबल आहे. काल मी माझ्या मित्राला असंच एका फ्रेंडला घेऊन आलेलो, तो 2 लाईन मला असं बोलला की मला भरपूर आवडलं, की बोलते हे जे कन्स्ट्रक्शन केलं आहे ना अशा फॉर्मॅटचं, हे भरपूर छान आहे आणि रेअर आहे असं कुठे जवळपास असं कन्स्ट्रक्शन असणं आणि क्वालिटी मेंटेन ठेवलेली आहे. ओके, स्वतः आपण करतो सर्व म्हणून आपण प्रत्यक्ष क्वालिटी मेंटेन ठेवतोय. ह्या स्टीलमध्ये हलके स्टील पण वापरले जातात, पण ठीक आहे. कालपासून लाईट नाही आपल्याकडे, येते जाते. ते काय इन्व्हर्टरचा प्रॉब्लेम झालाय. आणि बघा पाऊस पण आला. आणि पाऊस आलाय आणि चिमण्या कमीत कमी 8-10 चिमण्या इकडे बसले होते. आणि ते आत्ताच बघा 5 मिनिटात किती खाल्लंय बघा. जावा ते 5 मिनिटात किती खाल्लंय बघा. सगळं संपलं ना. आता ते पटकन खाऊन टाकतील बघ. येस, आता आतमध्ये आम्ही जाऊ शकत नाही कारण एक सांगतो. या चिऱ्यावर का टाकते माहितीये? या चिऱ्यावर कोणासाठी टाकते माहितीये? खारुताईसाठी. इकडे खारुताई येते दाणे खायला. आता जरा होमस्टेच्या मेंटेनन्समध्ये पण सांगतो. आता आपल्या होमस्टेला 3-4 इयर्स झाले, तेव्हा आम्ही ह्याच्या अगोदर इन्व्हर्टर बसवलं होता कारण लाईट येत जाते होती ना, तर आमच्यासाठी बसवलं होतं. आणि या आठवड्यापासून ना लाईटच लागत नाही, इन्व्हर्टरची बॅटरी उडाली. तर त्यासाठी मी बघा परत गेलो, तो कोटेशन काढला. कोटेशनमध्ये असं आलं आहे 19,000, 16,000 आणि 17,000 वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आणि रिप्लेस करून हे रेट आहे. म्हणजे हा हिशोब बघा, म्हणजे हे 18-20 हजार आपले परत नवीन इन्व्हर्टरची बॅटरी आणायची आपल्याला. बॅटरी खराब झाली आहे, तर असं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करत राहावं लागतं. हे मेंटेनन्स वर्कमध्ये राहावं लागतं. म्हणजे आता हे आपलं आजचा दिवस संडे, उद्या मंडेला आपल्याकडे ती बॅटरी येणार. म्हणजे येणाऱ्या गेस्टला काही गैरसोय झाली नाही पाहिजे, हे पण आपल्याला लक्ष ठेवावं लागतं. असं नाही की आता केलंय आणि नंतर करायचं नाही, हे करत राहावं लागणार तुम्हाला. ही बॅटरी पण 4-5 वर्ष 8 वर्षानंतर परत तुम्हाला बदली करावीच लागते. या सर्व गोष्टी मेंटेनन्समध्ये आलेच. ओके, तर आता आपण आतमध्ये जाऊया. बिर्याणी किती झाली बघूया. बघा घराच्या आतमध्ये आल्याच बिर्याणीचा जर वास आला तर किती प्रसन्न आणि किती छान वाटतं. मस्त वाटतंय ना. पुसलंय ना, प्रसन्न वाटतंय. हा, बिर्याणीचा वास येतोय की नाही. येस, या. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, हे बघा मम्मीचा आज 6वा दिवस आहे. 6व्या दिवशी एवढी बॉटल खाली झालेली आहे. तुम्ही अजून पण तुमची काळजी घेत नसाल तर काळजी घ्या. हे मी का दाखवतो, हे तुम्ही पण आपापली काळजी घ्यावी. तुम्ही पण काय ना काय उठून घ्यावं. आज कसं 6वा दिवस आहे, पण तू कितींदा घेतलं हे स्वतःने? मी स्वतःहून एकदा पण नाही घेतला. मीच दिलाय, ती मम्मी घेत नाही हे. पण असं तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सकाळी तो मला उठवून देतो. हा, कोणी काळजी घ्यायला नसेल तर स्वतःची काळजी घ्या. कारण हा बंगला, बाजूचा बंगला हा टेम्पररी आहे. मेन बंगला आपली ही बॉडी आहे. मेन प्रॉपर्टी आपली ही बॉडी आहे. ही प्रॉपर्टी जर बरी नसली ना तर काही बाजूच्या ह्याचा 1 रुपयाचा उपयोग नाही. तर हे माझ्यासाठी आणलेलं आहे, नाही हे मम्मीसाठी. आणि हे बघा, हे मल्टीव्हिटॅमिन्सची टॅबलेट मी माझ्यासाठी पण मागवलेली आहे. ओके, असं आपापली काळजी घ्यावी. टॅबलेट कोणती आहे, कंपनी कोणती आहे, काय आहे, फरक पडल्यानंतर दाखवू तुम्हाला. ओके, सोबतच बघा इकडे ज्यूस बीसाठी ठेवलेला आहे. आणि अजून एक गोष्ट, हे आम्ही मागवलेलं आहे कोणासाठी, बिर्याणी स्पेशल कारीगर बोलवलेले, बिर्याणीचे कारीगर स्पेशल. बदलापूरचे ना तुम्ही? इकडे स्क्रीनवर बोला. थांबा, लाईट लावूया पहिला. स्पष्ट दिसते की नाही? हो दिसतंय. आमची कारीगर दिसते की नाही? दिसते कारीगर आमची? नाही तिकडे अशी फिर दिसते काय? माझं तू राईट हँड आहे का लेफ्ट हँड आहे? माझा लेफ्ट. मग इकडे आहे ना, नको राहू दे. आज तू राईट हँड झाली आहे, मम्मी लेफ्ट हँड आहे. तर बघा माझ्या लेफ्ट हँडचा लेफ्ट पाय कोण आहे बघ मोबाईल मध्ये. थांबा एक मिनिट चालू ठेवा. कट करतो मोबाईल. तोपर्यंत बघा इकडे मी काय बनवलंय. टोमॅटोचं सार मस्तपैकी. हा, ते दाखवते. आणि इथे बिर्याणी बनते. दिसते काय हे बघा.
चिकन जरा शिजायला ठेवलंय मग भात टाकले त्याच्यात. हा एवढा भात आहे. अर्धा किलो चिकन. तर माझी राईट लेग बघा कुठे गेली. ये इकडे ये. हा हिचा लेफ्ट लेग नको दुखावा आणि हिचा पोट नको सुटावा म्हणून हिला आणलेलं औषध आणि हिला आणलेले प्रोटीन पावडर चांगल्या कंपनीची कंपनी दाखवत नाही मी. चांगली बिर्याणी लास्ट टाइम पण आता तुम्हाला माहितीये काय, काल एक स्कूप झाला आणि आज एक स्कूप. बाप रे काय एनर्जी आली. काल पावभाजी बनवली तिने एका स्कूप मागे आणि आज दुसरा स्कूप दिला आणि बिर्याणी बनवायला लागली. काय पॉवर आहे या ब्रँड मध्ये. मग काय जोपर्यंत इकडे आहे तोपर्यंत ना थोड्या दिवसात मी जाणार आहे ना म्हणून हाऊस वॉश करून कुठे जाणार आहे घेतात. तू? कुठे जाणार आहे तू? माझ्या मम्मीकडे. हा ते तुला मम्मीकडे आता जरा आराम करायला काजलला बरं सोडणार आहे कारण आता हे ऑफ सीझन आहे. आता तिच्याकडे वेळ आहे, नंतर तिच्याकडे वेळ नाही आहे. ओके तर आता आम्ही लवकरच मुंबईला पण जाऊ पण कधी जाऊ आम्हाला माहित नाही कारण येत्या शुक्रवार शनिवार रविवार आमच्याकडे गोल्डन सिल्वर रूम 3 दिवसासाठी बुकिंग आहे. तुम्हाला आम्ही बुकिंगची पॉवर दाखवतो. हात सोडा आता माझा, बाद झालं, लय वेळ झालं. बुकिंगची एवढी पॉवर असते की तुमच्या बुकिंगमुळे म्हणजे आमचीच बुकिंग झाली ती शेवटी. आमची बुकिंग असेल ना तर आम्ही आमचं बाहेर फिरणं पण टाळतो. आता पण काल परवाची बुकिंग होती म्हणून आम्ही इथे आहे, नाहीतर आम्ही इथे नसतो, मुंबईला किंवा दुसऱ्या ठिकाणी असतो. आता परत 5 दिवसांनी बुकिंग म्हणून आम्ही थांबतोय. ती बुकिंग जर झाली आणि त्याच्यानंतर 1 महिना बुकिंग नाही, डायरेक्ट ऑगस्टमध्ये रिपीट गेस्टची बुकिंग आहे. त्याच्यामध्ये जर आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही फिरणार आणि एकदा आम्ही बाहेर गेलो की मग इकडे बुकिंग घेत नाही मग, असं पण असतं. ओके तर आता बिर्याणी का अजून झालेली नाही, भात टाकते. झाली आता झाली. चल बिर्याणीचा भात टाका आणि इथेच आम्ही 2 शब्द बोलून आमचे भाषण समाप्त करतो. तुम्ही तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा.